रविराज साबळे पाटील यांनी गुलाबराव पाटील यांच्यावरती व्हिडिओ बनवून टीका केली होती आणि त्यानंतर ऋषिकेश भांडारकर यांनी रविराज साबळेंवरती एक व्हिडिओ बनवून त्यांना प्रत्युत्तर दिलं होतं। हा व्हिडिओ तुम्ही यूट्यूब चॅनलवरती पाहिलाच असेल। तो व्हिडिओ जर तुम्ही नसेल पाहिला तर तुम्हाला शेवटी एंड स्क्रीनला देईल मी। आणि मी त्या व्हिडिओमध्ये देखील असं म्हणलं होतं की या दोघांमधील हे सर्व वाद लवकरात लवकर मिटतील अशी आशा बाळगू। त्यानंतर आज रविराज साबळे पाटील यांनी टायगर ग्रुपचे सर्वेसर्वा तानाजी भाऊ जाधव यांच्याबरोबर आणि अनिकेत घुले यांच्याबरोबर त्यांचा एक व्हिडिओ शेअर केला होता। तर आज या व्हिडिओनंतर ऋषिकेश भांडारकर यांनी रविराज साबळे यांच्या टीम गब्बर या इंस्टाग्राम अकाउंटला टॅग करत एक पोस्ट शेअर केली। ही पोस्ट तुमच्या स्क्रीनवरती दिसत असेल। ऋषिकेश भांडारकर यांनी त्यांच्या सोशल मीडिया पोस्टमध्ये असं म्हणलंय की सोशल मीडियावरती फक्त काही फॉलोअर्स आणि लाईकसाठी मोठ्या मोठ्या नेत्यांना खालच्या पातळीवर टिप्पणी करण्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे। रविराज साबळेने गुलाबराव पाटील यांच्याबद्दल केलेलं विधान अत्यंत चुकीचं आहे। यापुढे अशा पद्धतीचं वक्तव्य जर करण्यात आलं तर या रव्याला ओल्या बांबूचे फटके आम्ही देऊ। आणि याच पोस्टला खाली एक कॅप्शन देखील होतं, काय रे राव्या एवढा घाबरला, माझे मोठे बंधू प्रेरणास्थान पैलवान तानाजी भाऊ जाधव टायगर ग्रुप राष्ट्रीय अध्यक्ष यांना भेटून कितीही पाया पडला, कितीही वैयक्तिक सॉरी बोलला तरी तुला सुटका नाही। रव्या बेटा, माफी मागायची आहे तर जाहीरपणे माग, याच्या त्याच्या माध्यमातून नाही। खेळ सोशल मीडियावर सुरू केला आहेस तू, तर तो आता संपेल पण सोशल मीडियावरच। आणि आपल्या या शाब्दिक आणि वैचारिक युद्धात मी काम करत असलेल्या सामाजिक संघटनेचा काही एक संबंध येत नाही। म्हणून तुला अजून कुठे जायचं असेल जाऊन ये, तुझे सगळे गैरसमज दूर करून घे। तुझ्या माहितीसाठी सांगतो, तो जो तुझा आवडता पोस्टर बॉय आहे त्याला तर आम्ही मोजत पण नाही। जिथे आमचं चुकत नाही तिथे आम्ही झुकत नाही। तर ऋषिकेश भांडारकर यांनी पोस्टमध्ये असं सरळ सांगितलेलं आहे की या सर्व घटनेमध्ये टायगर ग्रुपचे अध्यक्ष तानाजी भाऊ जाधव यांचा काहीही संबंध नाही। हा ऋषिकेश भांडारकर आणि रविराज साबळे पाटील या दोघांमधला वैयक्तिक वाद आहे। या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा मित्रांनो।